मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आम्ही वॉकिंग करत आलेलो आहोत. इकडे पहिल्या रस्त्याने आम्ही येतो आणि इथे जरा वेळ बसलो 5-1 मिनिटं. मग आता निघूया घरी जाण्यासाठी, कारण टिफिन पण बनवायचं आहे यांचा, है ना. आणि आज हे खूप जास्त उशिरा उठले, है ना. रात्री उशिरापर्यंत पिक्चर बघितला. चला तर मग आम्ही लवकर ट्राय करतोय की लवकर उठायला पाहिजे, 5-5:30 वाजता. तसं आम्ही 6:15 6:30पर्यंत उठतो. पण अजून थोडं लवकर उठलं तर जास्त धावपळ होणार नाही, व्यवस्थित आरामात सगळे कामं होतील. तर उठलो लवकर तर तुमच्यासोबत शेअर करूच. चला तर मग आपण आता पोचूया घरी लवकर. तर हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे वॉल कंपाऊंड केलेलं आहे. तर याच्यामध्ये तिकडं पलीकडे जे सगळे पिवळे कलरचे घर दिसत आहे ना, ही पूर्ण आमची कॉलनी आहे आणि खूप छान आहे आमची कॉलनी. तर आता वाजले आहेत 10 आणि आम्ही फिरून आलो. त्याच्यानंतर 8 वाजलेले होते. मग 8 वाजता मी पटापट स्वयंपाकाला लागली. मी आजच्या जेवणामध्ये मस्त कढी आणि मेथीच्या दशम्या असं बनवलेलं आहे. आणि यांना मेथीची भाजीपेक्षा ना दशमे जास्त आवडतात, त्याच्यामुळे जास्त करून मी पालेभाज्यांच्या ना दशमी हा प्रकार बनवते, म्हणजे पराठे. तर आता बाकीच्या टिफिन पुरत्या दशम्या झाल्या होत्या. त्याच्यानंतर बाहेर भाजी आली विकायला, तर मी भाज्या घेतल्या. दारावर भाज्या आल्या होत्या, मस्त मेथीची भाजी, भेंडीची भाजी, कोथिंबीर वगैरे हे सगळं घेतलं. आणि त्याच्यानंतर इकडे हे पाही, इकडं कढी झालेली. मुलांना टिफिनसाठी पोहे बनवले होते. आणि हे किचन आता अस्ताव्यस्त आहे, कारण बाहेर भाजी घ्यायला गेली तेव्हा शेजारच्या मैत्रिणी वगैरे असं आम्ही 5-10 मिनिटं तिथं उभं राहिलो आणि त्याच्यामध्ये मग थोडा वेळ गेला. तर आता 10 वाजलेत आणि मी आता पटापट कामांना सुरुवात करते, कारण हे सगळं आवरून झाल्यानंतर मला माझा एक्सरसाइज पण करायची आहे. त्याच्यानंतर आजचा काल जो व्हिडिओ शूट केलेला आहे तो व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि तो 1 वाजेपर्यंत तुमच्यापर्यंत यायला पाहिजे. चला आता पटापट आवरून घेऊया, कारण आज सगळे कामं राहिलेले आहेत, सगळे राहिलेले आहे. आज घरांना झाडू पण मारायचा राहिला आहे, सगळं बाकी, कारण आज उठायला ना थोडा उशीर झाला होता. तर चला आता पटापट कामांना सुरुवात करूया. तर आज ना ह्या मस्त अशा दशम्या बनवल्या आहे मी, छान गरमागरम. आणि सोबत ही कढी बनवली आहे छान. वेगवेगळ्या प्रकारची कढी बनवता येते आपल्याला, 2-3 प्रकारची. तर आज ही बिना हळद टाकायची अशी बनवलेली आहे. एक गोष्टी जरी आपण बदलवल्या ना पदार्थांमधल्या, तरी त्याचा वाला स्वाद वेगळा वेगळा होऊन जातो. तर बघा तुम्ही काय हालत झालेली आहे किचनची, कारण बाहेर उभं राहून गेली ना गप्पा मारायला, तर तिथं खूप वेळ होऊन गेला, म्हणजे जवळजवळ अर्धा-पाऊण तास बाहेरच थांबली. तर आता फटक्यात मस्त किचन आवरून झालं आहे आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आता बघा जादूची कांडी फिरल्यासारखं असं पाहिजे होतं, मस्त जादूची कांडी फिरवलं आणि वाव सगळं किचन क्लीन मस्त. किती भारी झालं असतं ना. तर किती पसारा होता आणि जवळजवळ मला अर्धा-पाऊण तास लागला आणि सगळं क्लीन झालं मस्त. आणि आता इकडं हे आवरून घ्यायचं आहे मला, इथलं झाडून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. तर ही पटापट आवरते. पाऊस पडला होता ना, त्याच्यामुळे सगळं असं खराब झालेलं आहे. चला आज तुम्हाला दाखवते की आपल्या पेरूला गार्डनमधले किती पेरू यायला लागले. तर म्हणजे अजून छोटे छोटे आहेत आणि हे पहा तुम्ही कसे आलेले आहेत अजून. ते आता बघू, पाऊस वगैरे पडला तर ते गळून नको यायला तर पाहिजेत. हे पहा खूप छान छोटे छोटे पेरू आलेले आहेत आणि हे मोठे कधी होतील आणि कधी ते आपण मस्त ताजे आणि गावरानी पेरू म्हणता येईल आपल्याला त्याला, हायब्रिड नाही, कारण आपल्याला त्याला कुठलंही रासायनिक खत वगैरे नाही दिलेलं आहे, सेंद्रिय खत आपण त्याला देतोय. आणि हे पहा किती छान छान गुलाबाचे फुलंसुद्धा आलेले आहेत. आणि ही पहा आपली गवती चहा होती ना, किती मस्त होती. मी मस्त छान तिचे पत्ते टाकून चहा करायची. 1-2 जणांनी कंद मागितलेले होते, ते मी द्यायच्या वेळेला तिला पूर्ण जमिनीतून अशी उपटून काढली आणि त्याच्यात परत लावली ना ती, तर ती अशी झाली, खूप सुकून गेली होती. पण मी बरं झालं तिला काढून नाही टाकलं, तर कारण त्यात पाणी टाकत राहत होती ना मी, तर हिरवे हिरवे 2-3 असे काड्या दिसत आहेत तिच्यावाल्या जमिनीतून मला चांगल्या. आता हे सुकलेले मी सगळे काढून टाकेल. खूप जास्त नाराज झाली होती मी, मला असं वाटलं माझी इतकी छान गवती चहा आता खराब झाली की काय असं. तर आता किचन तर माझं मस्त आवरून झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवलं. आता फक्त राहिलेलं आहे क्लिनिंग.
घरांची तर पटापट झाडून घेते, ते पुसून घेते. आता आज मला बाहेरचे पोर्च पण आवरायचा विचार चालू आहे, पण बघू. काल पण म्हटलं आवरून घेऊया, कारण ते पावसामुळे ना कुंड्यांच्या खालची माती वगैरे पडून थोडंसं खराब झालंय. मग ते घासून व्यवस्थित मला क्लीन करायचं होतं, पण परत पाऊस सुरू झाला पुन्हा आणि मग पावसात कुठं आवरू म्हटलं, त्याच्यामुळे मग मी तसंच राहू दिलं. तर आजच्या जेवणामध्ये दशमी आहे मेथीच्या भाजीची आणि सोबत कढी. आणि बघेल अजून दुपारी जर काही लागलं तर मग मुलांना करून देईल थोडं वेगळं काहीतरी. तर आता टाईम झालेला आहे आपल्या व्यायामाचा आणि तुम्हाला मी म्हटलं की आधी 5-7 मिनटं आपण असं घरातल्या घरात रनिंग करून घ्यायची आहे. आधी करायची आधी करा, नंतर करायची तुम्ही नंतर करू शकता. त्याच्यानंतर आता हा व्यायाम करून घ्यायचा आहे आपल्याला. पाय वर करून आपण 30-30चे सेट करू शकतो. 30 केल्यानंतर थांबू शकतो, नाहीतर मग 15 किंवा मग 20 केल्यानंतर थांबू शकतो. असे तुम्ही 90 करा. आणि म्हणजे हे जास्त करून मी पोटाचेच आसनं तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, कारण मला कसं वाटतं की वॉकिंग केल्यानंतर आपलं बाकीचं जे वजन आहे ते वेट लॉस होणारच आहे, पण जास्त जो पोटाचा घेर आहे तो कमी करण्यासाठी मग आपण सगळे व्यायाम प्रकार केले पाहिजे असं मला वाटतं स्पेशली. तर तुम्ही पण बघा, तुमचं पण तसं असेल तर तुम्ही पण हे व्यायाम जर केले ना पाऊण तास किंवा 1 तास, तर तुमचा नक्कीच फायदा होईल. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. आणि त्याच्यानंतर हे करून बघायचं आपल्याला आसन, की हे ना लहानपणी इतकी सहजासहजी करायची ना मी. आता बघा तुम्ही, हातांवर बॅलन्सच नाही जास्त वेळ, म्हणजे इतकं मोठे मोठे झोके घ्यायची ना मी असं हातांवर हे करून. तर आता नाही जमते तेवढं, पण होईल हळूहळू सरावाने. तरी मी म्हणजे आज पहिला दिवस होता हे आसन करायचा, तरी त्या मानाने थोडं बरं केलेलं आहे असं मला वाटतं आहे.